नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये आज आपण उरलेल्या इडलीपासून एकदम कुरकुरीत नाश्ता बनवणार आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते बघा किती क्रिस्पी बनलं आहे ते. मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे. तर आज आपण इथे उरलेल्या ज्या इडल्या असतात त्याच्यापासून एक नाश्ता बनवणार आहे. तर हे नाश्ता बनवणं खूपच सोपं आहे. चला आता तुम्हाला मी दाखवते हे नाश्ता कसं बनवायचं. सर्वात पहिले इथे बघा मी एक अशी गोल इडली घेतली आहे आणि ही इडली कशी बनवायची तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता या इडलीला आपल्याला असं एका लाईनमध्ये असं कापायचं आहे. तर हे बघा तुम्हाला त्याचे असेच तुकडे करून घ्यायचे. तुम्हाला जो शेप आहे तुम्ही कापू शकता, पण मी असे उभेच ठेवणार आहे त्यांना. तसंच मी आता या दुसऱ्या इडलीला पण कापून घेते. आपल्या त्याच साईजचं कापायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मी सर्व इडल्यांना कापून घेतलं आहे आणि त्यांना मी असंच शेपमध्ये कापलं आहे. तुम्हाला जी शेप पाहिजे तुम्ही त्या शेपमध्ये कापू शकता, पण मी यांना असंच कापलं आहे उभं. तर आता आपण त्या इडलीसाठी एक मसाला बनवणार आहे. तो एक मॅजिक मसाला आहे, त्याच्याने आपली इडलीची टेस्ट खूपच वाढणार आहे. तर त्यासाठी मी इथे 1 चमचा पहिले चाट मसाला घेतला आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी हळद, थोडीशी जिरा पावडर. जिरा पावडर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. तर आता आपण या सर्व मसाल्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स झाले पाहिजे. तर आता हे बघा आपले सर्व मसाले इथे मिक्स झालेत. आता ह्याला मी साईडला ठेवून देणार आहे. तेल गरम करत ठेवलं आहे, कारण की आपण त्याला हे इडल्या ज्या आपण कापून ठेवल्या आहेत त्यांना तळायचं आहे, म्हणून मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपलं तेल गरम झालं आहे. त्याचे हे इडलीचे पीसेस आहेत ते त्यामध्ये मी सोडणार आहे. आपल्याला असंच तळून घ्यायचं, पण मी ते गॅसचा फ्लेम थोडा स्लोच ठेवणार आहे, कारण की आपल्याला त्याला फक्त भाजून घ्यायचं आहे, ते करपले नाही पाहिजे म्हणून. आपल्याला त्यांना फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच तळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली इडली इथे गोल्डन ब्राऊन होत आली आहे. हे बघा आपल्या इडलीचा कलर बदलला आहे. आता तुम्ही बघू शकता आपली हे इडलीचे पीसेस आहेत ते एकदम गोल्डन ब्राऊन झाले आहेत. हे आपल्याला यांना असंच करकरीत होईपर्यंतच तळून घ्यायचं आहे. तर आता यांना मी काढून घेणार आहे. जसं आता मी बाकीचे इडलीचे पीसेस जे आपण कापून घेतले त्यांना फ्राय करून घेणार आहे. माझे सर्व इडलीचे पीसेस तळून झाले आहेत. आपल्याला त्याला असंच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचं आहे. आणि जो आपण इथे मसाला बनवून ठेवला होता तो आपण त्याच्यावरती टाकणार आहे आता. तर आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तो मसाला सर्व इडलीच्या पीसेसला लागला पाहिजे म्हणून. तर आता तुम्हाला मी दाखवते बघा किती क्रिस्पी बनलं आहे ते.